नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पालकचा परोठा। त्यासाठी जी काही सामग्री लागत आहे ती मी तुम्हाला सांगते। सुरुवातीला आपण 3 वाट्या गव्हाची कणी घेतलेली आहे व ती न चाळता घेतलेली आहे कोंड्यासहित, व त्याच्यासाठी लागणारे 3 चमचे बेसन पीठ, 1-1.5 चमचा जिरे पावडर, 1-1.5 चमचा धने पावडर, परोठ्याला रंग सुंदर यावा त्यासाठी हळद, थोडासा हातावर चोळून घेतलेला ओवा, 2 कप धुवून कापून घेतलेली पालक, देठ काढून टाकायची, पानं घ्यायची फक्त, चवीपुरते मीठ, अद्रक लसूण पेस्ट, साधारण 2 चमचे, अर्धी वाटी दही, दही ऑप्शनल आहे, त्यासाठी मिरचीचा ठेचा, 2-3 चमचे तेल, तूप पण टाकू शकता तुम्ही। सर्व जिन्नस एकजीव करूया। पालकच्या भाजीमध्ये मुळातच पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी थोडं थोडं घेऊन पीठ मळावे। तुम्ही पाहू शकता आपली कणिक कशी मऊसूत झालेली आहे 10 मिनिटांनंतर। आता आपण परोठे करायला घेऊ। लहान मुलांना तोच शेप खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आपण स्क्वेअर शेपचा परोठा करूया। तूप लावून घेऊया। आता लाटूया। पलटी करूया। गॅस चालू करून तवा गरम करत ठेवलेला आहे। आता आपण आपला परोठा सोनेरी रंगावर भाजून घेऊया। तव्याला सुरुवातीला तूप टाकलेले परोठा चिकटत नाही। थोडं तूप सोडूया। दोन्ही बाजूने सोनेरी होईपर्यंत शेकून घेऊया। लहान मुलांना वेगळ्या शेपचे परोठे खूप आवडतात, मुलांसाठी आवर्जून बनवावे। किती सुंदर दिसते बघा।
आमची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.